जर तुम्ही माझ्या चॅनेलवर नवीन असाल आणि अजूनही माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझं चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. हॅलो, हाय स्टुडंट, हाव आर यू? वेलकम टू माय चॅनल. प्रिव्हियस व्हिडिओमध्ये आपण बुककीपिंग म्हणजे काय, त्याचबरोबर अकाउंटन्सी म्हणजे काय आणि बुककीपिंग आणि अकाउंटन्सी मध्ये नक्की काय डिफरन्स आहे यावर आपण सविस्तर डिस्कस केलेला आहे. बुककीपिंगचा जो काही सर्व पार्ट आहे तो आपण कंप्लीट केलेला आहे. त्यानंतर अकाउंटन्सी असेल किंवा अकाउंटिंग असेल याविषयी देखील आपण थोडीफार डिस्कस केलेला आहे या विषयावरती. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अकाउंटिंगच्या ज्या काही सिस्टीम आहेत की ज्या 3 सिस्टीम आहेत या 3 सिस्टीमवर आपण काय करणार आहोत, डिस्कस करणार आहोत. पण त्याही आधी अजूनही जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला बघा सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. सो लेट्स स्टार्ट. बघा, हिसाब किताब ठेवत असताना किंवा हिशोब लेखन करत असताना आतापर्यंत आपण बुककीपिंग म्हणजे काय बघितलं, बुककीपिंग कशासाठी इम्पॉर्टन्स आहे हे देखील बघितलं, ऑब्जेक्टिव्ह बुककीपिंगचे काय ते देखील बघितलं. त्यानंतर अकाउंटन्सी म्हणजे नक्की काय आहे हे देखील आपण बघितलं. पण अकाउंटिंग हे कशाच्या बेसिसवर चालत असतं, तर अकाउंटिंगच्या ज्या काही सिस्टीम आहेत ह्या सिस्टीम देखील आपल्याला स्टडी करणं किंवा माहिती असणं तितकंच गरजेचं आहे. बघा, बेसिस मेथड्स ऑफ अकाउंटिंग सिस्टीम. अकाउंटिंग सिस्टीम ही 3 बेसिसवर काय होत असते तर चालत असते. पहिली जी काय बेसिस आहे ती म्हणजे कॅश बेसिस, नेक्स्ट आहे ती म्हणजे ॲक्रुअल और मर्संटाइल बेसिस अँड थर्ड जी काय आहे मिक्स्ड और त्यालाच आपण हायब्रिड बेसिस असं म्हणणार आहे. आता पहिली जी काय कॅश बेसिस आहे आपल्याला वर्ड्स वरूनच लक्षात येईल की अकाउंटिंग सिस्टीम मध्ये जी काय पहिली आणि महत्वाची सिस्टीम आहे ती म्हणजे कॅश बेसिस. कॅश बेसिसचा अर्थ काय, तर इफ एनी ओनली कॅश ट्रान्झॅक्शन्स, ज्या ट्रान्झॅक्शन्स ह्या फक्त कॅशशी रिलेटेड असतात, मॉनिटरी ट्रान्झॅक्शन असतात, त्याच कशामध्ये इन्क्लूड असतात तर कॅश बेसिस ह्या सिस्टीमवर इन्क्लूड असतात. आणि ही कॅश बेसिसची जी काही सिस्टीम आहे ही अकाउंटिंग सिस्टीमची सगळ्यात महत्वाची सिस्टीम मानली गेलेली आहे. आता कॅश बेसिस मध्ये बघायला गेलं तर इफ एनी ओनली कॅश ट्रान्झॅक्शन, कोणतीही ट्रान्झॅक्शन आपण करत असताना त्याच्यामध्ये पैसा इन्क्लूड असणं हे गरजेचं आहे, त्याशिवाय ती कॅश बेसिस मध्ये इन्क्लूड होणार नाही. त्यामुळे ट्रान्झॅक्शन घडत असताना तर एकतर त्याच्यामध्ये एनी इन्कम रिसिव्ड, एकतर पैसा रिसिव्ह झाला पाहिजे. रिसिव्ड मीन्स मिळाला आहे, मिळालेला आहे. म्हणजे काय, तर ट्रान्झॅक्शन घडल्याबरोबर तुम्हाला लगेच कॅश काय झाली पाहिजे, रिसिव्ह झाली पाहिजे, किंवा एनी एक्सपेन्सेस पेड, किंवा आपल्याकडून खर्च झाला पाहिजे, लगेच पैसे काय व्हायला पाहिजे, गेलेले पाहिजे. म्हणजे या ट्रान्झॅक्शन कशामध्ये इन्क्लूड होतात तर कॅश बेसिस मध्ये इन्क्लूड होतात. फॉर एक्झाम्पल, एखादी असेट आपण परचेस केली, परचेस म्हणजे खरेदी करणं, असेट मीन्स मालमत्ता. एखादी असेट आपण परचेस करायला गेलो तर फर्निचर, फॉर एक्झाम्पल फर्निचर आपण परचेस केलेलं आहे, फर्निचर आपल्याकडे आलेले आणि पैसे काय केलेले आहेत, गेलेले आहेत. पण ही कॅश ट्रान्झॅक्शन होईल का, तर फर्निचर खरेदी केल्यानंतर लगेच दुसऱ्या हाताने आपण दुकानदाराला पैसे पे केले तर ती कोणती ट्रान्झॅक्शन झाली तर कॅश बेसिसची ट्रान्झॅक्शन झाली. म्हणजे इथं एनी एक्सपेन्सेस पेड, लगेच एक्सपेन्सेस आपला काय झालेला आहे, पेड झालेले पैसे आपल्याकडून लगेच गेलेले आहेत. त्याच पद्धतीनं एनी इन्कम रिसिव्ड, जर एखादं घर असेल किंवा एखादी रूम आपण जर रेंटवर दिली असेल आणि त्याचे पैसे लगेच भाडं मिळालं असेल आपल्याला तर ती काय झाली, लगेच कॅश आपल्याला काय होणार आहे तर रिसिव्ह होणार आहे. एनी इन्कम रिसिव्ड, मग कशाच्याही स्वरूपात असो, इन्कम हा काय झालेला आहे तुमच्याकडे रिसिव्ह झालेला आहे. थोडक्यात एनी ओनली फक्त कॅश ट्रान्झॅक्शन म्हणजेच काय तर कॅश बेसिस असं आपण त्याला म्हणतो. नेक्स्ट सिस्टीम आहे ती म्हणजे ॲक्रुअल और त्यालाच आपण मर्संटाइल बेसिस असं देखील म्हणतो. आता याच्यामध्ये आपण काय बघणार आहोत तर इन्कम रिसिव्ड और एड टू रिसिव्ड, त्यानंतर एक्सपेन्सेस पेड और एड टू पेड. ॲक्रुअल म्हणजे काय किंवा मर्संटाइल बेसिस म्हणजे काय, पहिली बेसिस आपण काय बघितली तर ओनली कॅश ट्रान्झॅक्शन्स इन्क्लूड आहेत. ॲक्रुअल और मर्संटाइल बेसिस मध्ये इन्कम रिसिव्ड होणार तर आहे और एड टू रिसिव्ह, इन्कम मिळणार आहे किंवा मिळालेला आहे. त्यानंतर एक्सपेन्सेस पेड केलेला आहे किंवा करणार आहे. फॉर एक्झाम्पल बघायचं झालं तर आपण एका ठिकाणी काम केलेलं आहे, मंथ 1 महिना काम केलेलं आहे, 2 महिने काम केले, 3 महिने काम केले, पण काम केलेल्याच्या मोबदल्यात लगेच तुम्हाला पगार दिलेला नाहीये, लगेच सॅलरी तुम्हाला दिली गेलेली नाही. पण आता तुम्ही काम केलेलं आहे म्हणजे त्याचे पैसे भविष्यात तुम्हाला काय होणार आहेत, रिसिव्ह होणार आहेत, कधीतरी ते मिळणार आहे.
दॅट इज इन्कम रिसिव्ड और एड टू रिसिव्ड. आता पैसे तुम्हाला नाहीये मिळाले पण काम तुम्ही केलेलं आहे, पण भविष्यात कधीतरी ते पैसे काय होणार आहेत तुम्हाला मिळणार आहेत. और एड टू रिसिव्ह याचाच अर्थ काय की अशा ट्रान्झॅक्शन की त्याच्यामध्ये पैसे मिळणार आहेत किंवा मिळालेले आहेत. त्यानंतर एक्सपेन्सेस पेड और एड टू पेड. जसं आपण या ठिकाणी कॅश बेसिस मध्ये एक्झाम्पल बघितलं की फर्निचर परचेस केलेलं आहे, फर्निचर खरेदी केलेलं आहे पण लगेच आपण पैसे पे केलेले आहेत, दॅट इज एक्सपेन्सेस पेड. बर इथं एखादी असेट तुम्ही हे केली असेल, खरेदी केली असेल पण पैसे तुम्ही लगेच पे केलेले नाही, पण फर्निचर तुम्ही आता खरेदी केले, भविष्यात तुम्हाला कधीतरी ती रक्कम काय करावी लागणार आहे, पेड करावी लागणार आहे. त्याच पद्धतीनं लाईट बिल आलेलं आहे तुम्हाला, लाईट बिल तुम्हाला मंथली येऊ दे किंवा 2 मंथली असू दे, लाईट तुम्ही यूज केले, लाईट बिल तुम्हाला आता आले पण तुम्ही पैसे भरणार आहात कधी, भविष्यात भरणार आहात, आता पैसे नाहीत पण तुम्हाला ते बिल काय करावं लागणार आहे, पेड करावं लागणार आहे. दॅट इज ॲक्रुअल. ॲक्रुअलचा थोडक्यात अर्थ काय तर इन्कम मिळालेलं आहे किंवा इन्कम मिळणार आहे. एक्सपेन्सेस पेड केलेला आहे पण एक्सपेन्सेस पेड करावा लागणार आहे. दॅट इज ॲक्रुअल और मर्संटाईल बेसिस. त्यानंतर थर्ड जी काय अकाउंटिंगची सिस्टीम आहे ती म्हणजे मिक्स्ड और हायब्रिड बेसिस. आता मिक्स्ड और हायब्रिड बेसिस म्हणजे काय तर कॅश बेसिस अँड ॲक्रुअल और मर्संटाईल बेसिसचं जे काही कॉम्बिनेशन आहे दॅट इज कॉल्ड मिक्स्ड बेसिस. आता मिक्स्ड बेसिसचा अर्थ काय तर की त्याच्यामध्ये कॅश ट्रान्झॅक्शन पण इन्क्लूड आहे अँड ॲक्रुअल बेसिस ची ट्रान्झॅक्शन पण काय आहे इन्क्लूड आहे. या दोन्हीचं जे काही कॉम्बिनेशन आहे कॉम्बिनेशन घडून येऊन मिक्स्ड और हायब्रिड बेसिस काय होते प्रिपेअर होत असते. आता कॅश ट्रान्झॅक्शन मध्ये जर एक्झाम्पल घ्यायचं झालं तर फर्निचर परचेस केलेलं आहे तुम्ही, फर्निचर परचेस केलंय याचा अर्थ तुम्हाला कॅश लगेच पेड करावी लागणार आहे, दॅट इज कॅश बेसिस. कॅश पेड करावी लागणार आहे म्हणजे ही कोणती ट्रान्झॅक्शन झाली कॅश बेसिस. बट ॲक्रुअल बेसिसचा अर्थ आपण या ठिकाणी बघितला की इन्कम मिळणार आहे, मिळालेला नाही, एक्सपेन्सेस पेड करावा लागणार आहे पण अजूनही केलेला नाही. म्हणजेच कॅश बेसिस मध्ये एखादी असेट तुम्ही परचेस केली, कॅश पेड केलेले आहेत लगेच, मात्र या ठिकाणी जे फर्निचर किंवा एखादी असेट तुम्ही परचेस केल्यानंतर ती असेट मेंटेन ठेवण्यासाठी काही कालावधीनंतर जो काही एक्सपेन्सेस तुम्हाला पेड करावा लागणार आहे दॅट इज कॉल्ड ॲक्रुअल बेसिस. त्याला आपण काय म्हणणार आहे ॲक्रुअल बेसिस. एक्सपेन्सेस आता उद्भवलेला नाहीये पण एक्सपेन्सेस जर उद्भवला तर तुम्हाला ते पैसे काय करावे लागणार आहेत पे करावे लागणार आहेत. एक्सपेन्सेस पेड और नॉट. एखादी असेट तुम्ही परचेस केली, या ठिकाणी आपण फर्निचरचं एक्झाम्पल घेतलंय, फर्निचर जर तुम्ही परचेस केलं आणि कालावधीनंतर काही काळानंतर त्याचा मेंटेनन्स जर काही एक्सपेन्सेस निर्माण झाला तर तो एक्सपेन्सेस तुम्हाला द्यावा लागणार आहे किंवा द्यावा लागणार देखील नाही, म्हणजेच त्याला आपण काय म्हणणार आहे ॲक्रुअल बेसिस. एक्सपेन्सेस पेड और नॉट. एक्सपेन्सेस रिलेटेड विथ फर्निचर. कशाशी रिलेटेड एक्सपेन्सेस असणार आहे तर या ठिकाणी कॉम्बिनेशन आहे कॅश प्लस ॲक्रुअल बेसिस. त्यामुळे फर्निचर खरेदी केलंय त्याच्या मेंटेनन्स साठी असेल, कोणता खर्च करणार आहे आपण ॲक्रुअल बेसिस शी रिलेटेड म्हणजे असेटशी रिलेटेड तो एक्सपेन्सेस असणार आहे, म्हणजे एक्सपेन्सेस होईल किंवा नाही देखील होईल, दॅट इज ॲक्रुअल बेसिस. ह्या ज्या काही 3 कन्सेप्ट आहेत, ह्या ज्या काही 3 सिस्टीम आहेत कॅश बेसिस, ॲक्रुअल और मर्संटाईल बेसिस अँड मिक्स्ड और हायब्रिड बेसिस, या तिन्ही सिस्टीमवर ही अकाउंटिंग सिस्टीम काय असते तर डिपेंडेंट असते. आजच्या व्हिडिओमध्ये बेसिस ऑफ मेथड्स ऑफ अकाउंटिंग सिस्टीम कोणकोणत्या आहेत, कशा पद्धतीने त्या राबवल्या जातात यावर आपण डिस्कस केलेलं आहे. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण अकाउंटिंगच्या ज्या काही कॅरेक्टरिस्टिक क्वालिटेटिव्ह कॅरेक्टरिस्टिक्स ज्या काय आहेत याच्यावरती आपण डिस्कस करणार आहोत. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. थँक्यू. टेक केअर. जर तुम्ही माझ्या चॅनेलवर नवीन असाल आणि अजूनही माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझं चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.